नमस्कार, धनुष आर्ट अँड फूडमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत। आज आपण करणार आहोत खेकडा भजी। पण हे भजी आपण नेहमीप्रमाणे कांद्याचे न करता बटाट्याचे करणार आहोत। कांदा भजी इतकेच खमंग, कुरकुरीत आणि थोड्याशा वेगळ्या चवीचे हे बटाट्याचे खेकडा भजी तुम्हाला नक्कीच आवडतील। करायलाही खूप सोपे आहेत आणि झटपट होतात। लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात। इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून त्याची सालं काढून थोडंसं जाडसर किसून घेतलेला आहे आणि हा किस नेहमी आपण पाण्यात बुडवून ठेवायचा म्हणजे तो काळा पडत नाही। आणि आता 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून काढायचा म्हणजे ह्यातलं जे जास्त स्टार्च असेल ते निघून जाईल आणि त्यामुळे आपली भजी खूप कुरकुरीत होतील। आता मी 2 ते 3 वेळा बटाट्याचा किस चांगला धुवून घेतलेला आहे। आपण आता घट्ट पिळून यातलं सगळं पाणी काढायचं आणि दुसऱ्या एका भांड्यामध्ये हा किस काढून घेऊयात। तर हा बटाट्याचा किस एकदम कोरडा आणि असा मोकळा सुटसुटीत झालेला आहे। यात आपण बाकीचे मसाले घालूयात। इथे मी एक लहान कांदा बारीक आणि उभा चिरून घेतलेला आहे। त्याच्या थोड्याशा पाकळ्या मोकळ्या करून आपण यात घालूया। पण कांदा घालणं ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घालायचा नसेलच तर स्किप सुद्धा करू शकता। बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालायची। पाव चमचा जिरं घालायचं आणि छान रंग येण्यासाठी हळद आणि पाव चमचा किंवा आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचं। चवीपुरतं मीठ घालायचं आणि आता हे सगळे मसाले आपण बटाट्याच्या किसाबरोबर एकजीव करून घ्यायचे। थोडंसं दाबून मिक्स करायचं म्हणजे थोडंसं बटाट्याला पाणी सुटेल आणि त्याच मॉइश्चरमध्ये नंतर आपल्याला पीठ मिक्स करून भज्यासाठी आपलं पीठ तयार करता येईल। तर ह्या भज्यांसाठी आपण बेसन वापरणार नाही, तर इथं आपण वापरणार आहोत तांदळाचं पीठ। 4 चमचे तांदळाची पिठी आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर मी घातलेला आहे। जर आपल्याला गरज वाटली तर थोडंसं पीठ आपण नंतर वाढवू शकतो। जर ह्या दोन्हीपैकी कुठलं एखादं पीठ तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी तुम्ही थोडासा मैदा घालू शकता किंवा अगदीच काही नसेल तर बेसन वापरलं तरीही चालेल। आता हे आपण हलक्या हाताने मिक्स करायचं, कारण जर पिठाला पाणी सुटलं तर आपल्याला नंतर जास्त पीठ ह्यात मिक्स करत बसावं लागेल। आता हे भजीसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे। आपण नेहमी जसे खेकडा भजी तेलामध्ये सोडतो तसेच हे पण भजी तेलात सोडून तळून घ्यायचे। इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि आपली नेहमीची आवडती टीप म्हणजे तेलात थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे जो पदार्थ आपण तळणार आहोत तो तेलकट होत नाही, शिवाय तेल अंगावर उडत नाही आणि तेलाला घट्टपणा किंवा चिकटपणा सुद्धा लवकर येत नाही। तेल चांगलं गरम झालं की तेलामध्ये भजी सोडूयात। भजीचा शेप थोडासा रफ ठेवायचा म्हणजे छान लच्छे येतात आणि ते जास्त कुरकुरीत होतात। मध्यम आचेवर आपण छान सोनेरी रंग येईपर्यंत आणि क्रिस्पी होईपर्यंत भजी तळून घ्यायचे। बेसनच्या भज्यांनी इतका डार्क लाल रंग ह्या भजींना आणायचा नाही, नाहीतर त्यांचा थोडासा करपट वास येऊ शकतो। खूप मस्त दिसतात हे भजी आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात। तांदळाचं पीठ घातलेलं आहे त्यामुळे अर्थातच खूप कुरकुरीत होतात। टोमॅटो सॉस बरोबर किंवा पुदिन्याच्या चटणी बरोबर खाऊ शकता। तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एकदा अशा प्रकारे भजी नक्की करून बघा आणि तुम्हाला ते कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।